नमस्कार, याकडची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर आलेली आहे ती म्हणजे शरद पवारांना मोठा धक्का बसलेला आहे। सात आमदारांनी अजित पवारांना पाठिंबा दिलेला आहे। या घडीची ही सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण राजकीय क्षेत्रातून पाहतोय। पुतण्या अजित दादांनी काका शरद पवारांचा करेक्ट कार्यक्रम केलेला आहे। सात आमदारांनी आता शरद पवारांची साथ सोडून अजित पवार गटात सामील झालेले आहे। दरम्यान नागालँडमधील सातही आमदारांनी अजित पवार यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे। महाराष्ट्रानंतर नागालँडमध्येही शरद पवारांना हा मोठा धक्का बसलेला आहे। नागालँडमध्ये राष्ट्रवादीने आधी सत्ताधारी एनपीपी भाजपाच्या युतीला जाहीर पाठिंबा दिलेला होता। पक्षासाठी लढाई सुरू होईल तेव्हा विधिमंडळ पक्षात बहुमत दाखवण्यासाठी अजित पवार गटाला फायदा होईल। दरम्यान अजित पवार यांनी काही आमदारांना हाताशी धरत सरकारमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतलेला आहे। अजित पवार यांच्या या निर्णयानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली आहे। काका शरद पवार आणि पुतण्या अजित पवार यांच्यामध्ये राष्ट्रवादीचा पक्ष विभागाला गेलेला आहे। दरम्यान आमदार आणि खासदारांनी अजित पवार यांना पाठिंबा दिलेला आहे। महाराष्ट्रातील 10 ते 15 आमदारांचा शरद पवार यांना पाठिंबा आहे। अजित पवार यांनी जवळपास 40 नेत्यांना साथीला घेत सरकारमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतलाय। त्यानंतर महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विभागला गेलेला आहे। काही जणांनी शरद पवार यांना साथ दिलेली आहे तर काही जणांनी अजित पवारांच्या गटात सहभागी होण्याचा निर्णय घेतलेला आहे। अजित पवार आणि समर्थक आमदारांना आम्हीच खरी राष्ट्रवादी म्हणत पक्षावर आणि चिन्हावर दावा केलाय। हा वाद निवडणूक आयोगात जाऊ शकतो, त्यावेळी विधिमंडळ पक्ष कुणाचा याबाबत चर्चा करताना अजित पवार यांच्याकडे असणारे संख्याबळ जास्त दिसत आहे। त्यातच आता मणिपूरमधील आमदारांनीही अजित पवार यांच्या पाठीशी उभं राहण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे। आज या आमदारांनी प्रफुल्ल पटेल यांची भेट घेत अजित पवारांना पाठिंबा असल्याचं सांगितलेलं आहे। मणिपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे 7 आमदार आहेत आणि मणिपूरमधील राष्ट्रवादी काँग्रेस आणि हे जे दोन्ही पक्ष आहेत हे भाजपमध्ये सत्तेत सहभागी झालेले आहे। 2 जुलै रोजी अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे। गेल्या काही दिवसांमध्ये या सगळ्या घडामोडी घडल्या आणि राष्ट्रवादी शरद पवार गट विरुद्ध अजित पवार गट असे दोन गट पडलेले आहेत। मणिपूरमधील आमदारांनी अजित पवार यांच्या गटाला पाठिंबा देण्यास निर्णय घेतलेला आहे। नागालँडचे प्रदेश अध्यक्ष वांधुंग यांनी दिल्लीत येऊन प्रफुल्ल पटेल यांची आणि महाराष्ट्रात येऊन सुधीर तटकरे यांची भेट घेतलेली आहे। त्यानंतर या निर्णयाची माहिती मीडियाला देण्यात आलेली आहे। दरम्यान आता हा शरद पवारांना मोठा धक्का आहे। 7 आमदारांनी अजित पवारांना जाहीर पाठिंबा दिलाय। या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा।